मुसळधार पावसाच्या त्या काळोख्या रात्री मुंबईतील एका टोलेजंग इमारतीच्या 18व्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये आर्यनचा आवाज घुमत होता. त्याच्या शब्दात संताप आणि संशयाचा जणू स्फोट होत होता. तू पुन्हा मला फसवणार आहेस ना? सांग, कोणाशी इतकं हसून हसून बोलत होतीस फोनवर? त्याच्या डोळ्यात रागाचा आणि अनामिक भीतीचा एक भयानक जाळ धगधगत होता. प्रिया कोपऱ्यात भिंतीला टेकून उभी होती. तिच्या ओठांच्या कोपऱ्यातून रक्ताची एक बारीक धार उघळत होती. आर्यनच्या क्रूर हाताने तिच्या गालावर उमटवलेली ती वेदनादायक खूण होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते. चेहऱ्यावरून तर ती शांतच दिसत होती, पण मनात राग होता. ती अतिशय धीर गंभीर आवाजात म्हणाली, आर्यन, मी तुझी पत्नी आहे. किमान माझ्यावर तरी विश्वास ठेव. पण संशयानं पछाडलेल्या आर्यनला तिची ही शांतता अधिकच चिडवून गेली. विश्वास? नेहाने मला चांगलाच शिकवलाय विश्वास काय असतो तो. तुम्ही सर्व बायका एकसारख्याच असता. फसव्या. तो रागाने ओरडला आणि दरवाजा जोरात आदळून बाहेर निघून गेला. घरात आता फक्त पावसाचा आवाज शिल्लक होता. प्रिया तिथे एकटीच उरली होती. पण तिच्या मनात आता एक ठाम निश्चय झाला होता. हा छळ आणि ही क्रूरता आता कायमची संपवायची. त्यांच्या लग्नाला आता 2 वर्ष उलटली होती. आर्यन आणि प्रियाचं हे लग्न तसं अरेंज्ड पद्धतीचं. वयाच्या 35शीत असलेला आर्यन मुंबईतील एका यशस्वी सॉफ्टवेअर कंपनीचा मालक होता. दिसायला रुबाबदार, अफाट पैसा आणि समाजात मोठी प्रतिष्ठा. बाह्य जगासाठी त्याच्याकडे सुखी आयुष्यासाठी लागणारी सर्व साधनं होती. पण या यशाच्या झगमगाटामागे त्याच्या मनात एक अशी खोल जखम दडलेली होती, जी काळ उलटला तरी कधी भरूनच आली नव्हती. 7 वर्षांपूर्वीची ती काळ रात्र आर्यनच्या स्मृतीतून कधीच पुसली गेली नव्हती. त्याची पहिली पत्नी नेहा त्याच्याच जीवाभावाच्या मित्रासोबत रोहनसोबत त्याला सोडून निघून गेली होती. तो दिवस आजही त्याच्या डोळ्यांसमोर जसाच्या तसा उभा राहतो. जेव्हा तो घरी परतला आणि त्याला समोर दिसलं ते रिकामं घर आणि नेहाची एक छोटीशी निष्ठुर चिठ्ठी. मला माफ कर, मी रोहनची निवड केली आहे. त्या एका निरोपाने आर्यनच्या विश्वासाचा पायाच खचला. त्यानंतर त्याने स्वतःला एका अदृश्य भिंतीआड बंदिस्त करून घेतलं. त्याने पैसा कमावला, यश मिळवलं, पण त्याच्या मनावर एका विचाराने कायमची पकड घेतली होती की सगळ्या स्त्रिया फसव्याच असतात. दोघांची गाठ पडली ती कौटुंबिक चौकटीतूनच. प्रिया 28 वर्षांची, सुविद्य, MBA पदवीधर आणि एका नामांकित बहुराष्ट्रीय कंपनीत जबाबदार पदावर कार्यरत असलेली तरुणी. तिचे मोठे बोलके डोळे, ओठांवरचं ते निरागस हास्य आणि शांत पण तितकाच बाणेदार स्वभाव हेच तिचं वैशिष्ट्य होतं. लग्नाच्या बेडीत अडकण्यापूर्वीच तिला आर्यनच्या भूतकाळातील वादळाची पूर्ण कल्पना देण्यात आली होती. तिच्या आईनं तिला स्पष्ट शब्दात सावध केलं होतं, आर्यन माणूस म्हणून वाईट नाहीये ग, पण त्याच्या पहिल्या लग्नाच्या अनुभवामुळे तो स्वभावानं कमालीचा संशयी झालाय. तुला त्याला खूप सांभाळून घ्यावं लागेल. आईचं ते बोलणं ऐकून ती तेव्हा फक्त हळूच हसली होती. तिला मनोमन खात्री होती की तिच्या निस्सीम प्रेमाचा ओलावा आर्यनच्या मनातील कटू आठवणींचा थर हळूहळू नक्कीच पुसून टाकेल. तिला वाटलं होतं की विश्वासाने आणि समजूतदारपणाने कोणत्याही जखमा भरता येतात, पण वास्तवाचं रूप इतकं भयानक असेल याची तिला पुसटशी कल्पनाही नव्हती. लग्नानंतरचं पहिलं वर्ष एखाद्या वादळापूर्वीच्या शांततेसारखं गेलं. सुरुवातीला आर्यन प्रियावर प्रेमाचा अक्षरशः वर्षाव करत असे. कधी सुगंधी फुलं, कधी महागड्या भेटवस्तू, तर कधी अचानक ठरवलेल्या सहली. प्रियाला वाटलं होतं की तिचं स्वप्न सत्यात उतरतंय. पण हळूहळू या प्रेमाच्या आवरणाखाली दबा धरून बसलेला संशय डोकं वर काढू लागला. ऑफिसला झालेला 5 मिनिटांचा उशीरही आर्यनसाठी एक चौकशीचं सत्र बनू लागलं. तिचे मेसेजेस तपासणं, तिने कोणाशी बोलू नये याचे निर्बंध घालणं आणि तिच्या मित्रमैत्रिणींपासून तिला तोडणं हा त्याचा नित्यक्रम झाला. तू त्या रोहितशी एवढं काय बोलत होतीस? हा प्रश्न त्याच्यासाठी आता रोजचाच झाला होता. प्रिया शांतपणे त्याला समजावण्याचा प्रयत्न करायची. आर्यन, तो माझा सहकारी आहे. आमचं केवळ प्रोजेक्टबद्दल बोलणं सुरू होतं. पण संशयाने आंधळ झालेल्या आर्यनला तिचं कोणतंच स्पष्टीकरण पटत नव्हतं. हळूहळू त्याच्या शब्दातील ओलावा संपून तिथे बोचरी टीका आणि अपशब्दांची जागा निर्माण झाली. आणि एक दिवस रागाच्या भरात त्याचा संयम सुटला आणि त्याने प्रियावर हात उगारला. तो मार, ती जखम प्रियाने मुकाट्यानं सहन केली. आपल्या संसारातील हे विदारक सत्य आपल्या आईवडिलांना कळावं आणि त्यांना दुःख व्हावं असं तिला वाटत नव्हतं. पण आरशासमोर उभं राहून स्वतःच्या जखमांकडे पाहताना तिच्या मनात एकच प्रश्न घर करून होता की माझी नेमकी चूक काय? शेवटी एका रात्री प्रियाच्या सहनशक्तीचा बांध फुटला आणि तिने मनात पक्का निश्चय केला, बस आता खूप झालं. आर्यनच्या या अमानुष क्रूरतेचा अंत तिला करायचाच होता, पण रडून किंवा हतबल होऊन नव्हे, तर स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर. तिला हे नीट उमजलं होतं की जोपर्यंत आर्यनच्या मनातील त्या जुन्या जखमेचा छडा लागत नाही आणि त्या मागचं सत्य बाहेर येत नाही, तोपर्यंत त्याच्या संशयाची ही विषवल्ली नष्ट होणार नाही. तिने अत्यंत गोपनीयतेने आर्यनच्या भूतकाळातील पाळेमुळं शोधायला सुरुवात केली.
एका जुन्या धूळ खात पडलेल्या फोनमधून तिने मोठ्या शिताफीने रोहनचा नंबर मिळवला. रोहन आता दिल्लीत स्थायिक झाला होता. त्याला स्वतःचा संसार आणि 2 मुलं होती. प्रियाने सुरुवातीला एका छद्म नावाने त्याला मेसेज धाडला. मी नेहाची मैत्रीण बोलते, मला तिच्याबद्दल काही महत्त्वाचं बोलायचं आहे. पण पलीकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अखेर कोणताही विचार न करता तिने थेट त्याला फोन लावला. पलीकडून रोहनचा चाचरता आलेला आणि भीतीमिश्रित आवाज कानावर पडला. कोण कोण बोलतंय? प्रियाचा आवाज कमालीचा शांत पण तितकाच ठाम होता. ती म्हणाली, मी आर्यनची पत्नी प्रिया बोलते. घाबरू नका, मला तुम्हावर कोणताही आरोप करायचा नाहीये. मला फक्त 7 वर्षांपूर्वी त्या रात्री नेमकं काय घडलं होतं त्याचं सत्य जाणून घ्यायचंय. सुरुवातीला रोहनने या विषयावर बोलायला स्पष्ट नकार दिला, पण प्रियाने त्याचा पिच्छा सोडला नाही. अखेर तिच्या आग्रहापुढे हार मानून त्याने एका कॉफी शॉपमध्ये भेटण्याचं कबूल केलं. प्रिया तिथे पोहोचली तेव्हा रोहनच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चातापाचे भाव स्पष्ट दिसत होते. त्याने जो खुलासा केला तो ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकली. नेहा स्वेच्छेने माझ्यासोबत पळून गेली नव्हती प्रिया, रोहन थरथरत्या आवाजात म्हणाला. मला आर्यनचं साम्राज्य बळकावायचं होतं, त्याचा पैसा हवा होता. मी नेहाला ब्लॅकमेल केलं होतं. मी तिला धमकावलं होतं की जर ती माझ्यासोबत आली नाही तर मी आर्यनला संपवून टाकेन. आपल्या पतीचा जीव वाचवण्यासाठी त्या बिचाऱ्या माऊलीने स्वतःच्या सुखाची होळी केली आणि ती माझ्यासोबत येण्यास तयार झाली. पण तिचं मन कधी माझ्याकडे नव्हतं. असह्य वेदना आणि अपराधीपणामुळे अवघ्या 3 महिन्यातच तिने आत्महत्या केली. मी मात्र जगासमोर हेच खोटं चित्र उभं केलं की ती माझ्यासोबत खूप सुखात आहे. प्रिया सुन्न झाली होती. तिच्या अंगावर काटा आला होता. तिनं सावरून विचारलं, मी यावर विश्वास कसा ठेवू? काही पुरावा आहे का? तेव्हा रोहनने आपला जुना लॅपटॉप उघडला आणि एक जुना ईमेल ड्राफ्ट दाखवला. ते नेहाने आर्यनला लिहिलेलं शेवटचं पत्र होतं, जे रोहनने कधीच आर्यनपर्यंत पोहोचू दिलं नव्हतं. त्यात लिहिलं होतं, आर्यन, मला माफ कर. मी जे काही करते ते फक्त तुला सुरक्षित ठेवण्यासाठी. रोहन तुला मारण्याच्या मागे आहे. मी त्याच्यासोबत गेले तरच तुझा जीव वाचेल. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि कायम राहील. प्रिया घरी परतली खरी, पण तिच्या हातातलं ते पत्र म्हणजे केवळ एक कागद नव्हता. ते आर्यनचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणारं एक शस्त्र होतं. तरीही ती घाईत नव्हती. तिला पक्क ठाऊक होतं की केवळ हे पत्र दाखवून आर्यनच्या मनातील संशयाची विषवल्ली उपटून टाकता येणार नाही. त्याच्या मनात रुजलेली क्रूरता आता त्याच्या स्वभावाचा भाग बनली होती. त्याला बदलण्यासाठी त्याला त्याच वेदनेच्या खाईतून जावं लागणार होतं ज्यातून तो आजवर इतरांना ढकलत आला होता. तिने एक अतिशय धाडसी योजना आखली, आर्यनला त्याच्याच कर्माचा आरसा दाखवण्याची. तिने आपल्या एका विश्वासू मित्राच्या मदतीने एक बनावट परिस्थिती निर्माण केली. ठरल्याप्रमाणे तिला सातत्याने फोन आणि मेसेजेस येऊ लागले. ती जाणीवपूर्वक रात्री उशिरा घरी परतू लागली आणि फोन कोणापासून तरी लपवत असल्याचं नाटक करू लागली. आर्यनचा 5वीला पुजलेला संशय आता अधिकच उफाळून आला. एका रात्री जेव्हा प्रिया झोपल्याचं नाटक करत होती तेव्हा आर्यनने चोर पावलांनी तिचा फोन तपासला. त्यातील मेसेजेस वाचून त्याच्या तळपाळाची आग मस्तकात गेली. तूही तशीच निघालीस. अखेर तूही मला फसवलेच. तू एखाद्या पिसाळलेल्या वाघासारखा ओरडला. प्रिया मात्र शांत होती. तिची ही शांतता त्याला अधिकच टोचत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यन उठला तेव्हा प्रिया घरात नव्हती. घरातील तिचं सामान गायब होतं. टेबलावर फक्त एक छोटी चिठ्ठी होती, जिचा मजकूर वाचताच आर्यनच्या काळजाचा ठोका चुकला. त्यावर लिहिलं होतं, मी आता तुझ्यासोबत राहू शकत नाही. मी माझ्यासाठी एका दुसऱ्या जोडीदाराची निवड केली आहे. हे अगदी तेच शब्द होते जे 7 वर्षांपूर्वी नेहाने आपल्या चिठ्ठीत लिहिले होते. नेहा निघून गेल्यावर त्या रिकाम्या घरात आर्यन आता पूर्णपणे एकाकी झाला होता. नेहाने सोडल्यावर जेवढं दुःख झालं नव्हतं त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त वेदना त्याला आता होत होत्या. 7 वर्षांपासून साठवलेला सगळा राग, संशय आणि अहंकार एका क्षणात गळून पडला आणि त्याची जागा असह्य पोरकेपणाने घेतली. तो ढसाढसा रडला, आरडाओरडा केला आणि स्वतःलाच दूषणं देऊ लागला. 3 दिवस त्याने स्वतःला अंधाऱ्या खोलीत बंदिस्त करून घेतलं होतं. ना अन्न ना पाणी. पण 4थ्या दिवशी त्याच्यातील अपराधीपणाने त्याला गदागदा हलवलं. तो वेड्यासारखा प्रियाचा शोध घेऊ लागला. तिचं ऑफिस, तिचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक, जिथे शक्य असेल तिथे तो प्रियाला शोधत होता. अखेर प्रियाच्या एका मित्रणीला त्याची ती केविलवाणी अवस्था पाहून पाझर फुटला. तिने पत्ता सांगितला. ती शहराबाहेरच्या एका हॉटेलमध्ये थांबली आहे. आर्यनने क्षणाचाही विलंब न लावता तिकडे धाव घेतली. हॉटेलच्या त्या शांत खोलीत प्रिया एकटीच खिडकीबाहेर पाहत बसली होती. तिला पाहताच आर्यनचे पाय लटपटले. तो धावत जाऊन तिच्या पायापाशी कोसळला. प्रिया, मला माफ कर. मी पुन्हा एकदा सगळं गमावलं. मी तुला खूप त्रास दिला.
माझ्या संशयाने मी आपलं घर उद्ध्वस्त केलं. मी चुकीचा होतो, पूर्णपणे चुकीचा. तो आवाजात आज पश्चातापाची आग होती. प्रियाच्या चेहऱ्यावर मात्र एक गूढ आणि शांत स्मित होतं. तिने त्याला उठवलं नाही, पण शांतपणे आपल्या बॅगेतून ते जुनं पिवळं पडलेलं नेहाचं पत्र काढलं आणि आर्यनच्या थरथरत्या हातात ठेवलं. ती फक्त एवढंच म्हणाली, आर्यन, हे वाच आणि समजून घे की तू आजवर कोणाचा आणि कोणत्या गोष्टीचा द्वेष करत होतास. आर्यनने थरथरत्या हातांनी ते पत्र धरलं होतं. जसजसे त्याचे डोळे त्या अक्षरांवरून फिरू लागले तसतसा त्याचा चेहरा पांढरा पडायला लागला. त्याचे डोळे अश्रूंनी डबडबले आणि कंठ दाटून आला. नेहा, तिने हे सगळं फक्त माझ्यासाठी केलं. त्याचे शब्द हुंदक्यांमध्ये विरून गेले. प्रिया त्याच्याकडे रोखून पाहत अत्यंत गंभीर आवाजात म्हणाली, आर्यन, तू आजवर जिला फसवणी समजत होतास तिने खरं तर तुझ्या आयुष्यासाठी स्वतःच्या आयुष्याचं बलिदान दिलं होतं. तिने तुला कधीच दगा दिला नव्हता. उलट तिच्या प्रेमाने तुझा जीव वाचवला होता. पण दुर्दैवाने तू तिच्या त्या महान बलिदानाला विश्वासघात मानलंस आणि त्याचा अमानुष सूद माझ्यासारख्या एका निरपराध स्त्रीवर घेतलास. ज्या संशयाने तू मला रोज मारत होतास तो संशय पूर्णपणे फोल होता. आर्यनला आता आपल्या चुकांची आणि क्रूरतेची दाहकता प्रकर्षाने उमजली होती. त्याचा अहंकार पूर्णपणे गळून पडला होता. एखाद्या लहान मुलासारखा तो प्रियाच्या मिठीत शिरला आणि ढसाढसा रडू लागला. प्रिया, मला माफ कर. मी आंधळा झालो होतो. माझ्या मनातील त्या जुन्या जखमेने मला पशु बनवलं होतं. पण आता मी तुला शब्द देतो, इथून पुढे माझ्या मनात तुझ्याबद्दल संशयाचा एक लवलेशही उरणार नाही. मी फक्त तुझ्यावर आणि आपल्या नात्यावर विश्वास ठेवीन. पण कथेचा खरा आणि थरारक ट्विस्ट अजून येणं बाकी होतं. जेव्हा आर्यन आणि प्रिया त्यांच्या घराच्या दाराशी पोहोचले तेव्हा तिथे समोर उभ्या असलेल्या एका स्त्रीला पाहून आर्यनच्या काळजाचा ठोका चुकला. ती दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः नेहा होती. 7 वर्षांपूर्वी मरण पावली असं ज्याच्याबद्दल जगाला वाटत होतं ती नेहा जिवंत आणि साक्षात त्याच्या समोर उभी होती. रोहनने तिने आत्महत्या केली असं जे खोटं सांगितलं होतं तो त्याच्या षडयंत्राचाच एक भाग होता. प्रत्यक्षात नेहाने रोहनच्या तावडीतून सुटका करून घेतली होती आणि स्वतःची नवी ओळख निर्माण करून ती एका दुसऱ्या शहरात गुप्तपणे राहत होती. प्रियाने आपल्या तपासात केवळ पत्राचा शोध लावला नव्हता तर अथक परिश्रमांनी नेहाचा पत्ताही शोधून काढला होता आणि तिला आज इथे बोलावले होते. नेहाला समोर पाहून आर्यनची वाचाच बसली. नेहा त्याच्या जवळ आली आणि शांत स्वरात म्हणाली, आर्यन, मी तुझ्या आयुष्यातून दूर गेले होते ते फक्त तुझा जीव वाचवण्यासाठी. पण आज मी परत आली आहे ती तुझ्याशी नातं जोडण्यासाठी नाही तर तुझ्या चुकीच्या वागण्यामुळे तुला मिळालेली शिक्षा पूर्ण झाली आहे का हे पाहण्यासाठी. आर्यन धक्क्यातून सावरत असतानाच नेहा पुढे म्हणाली, प्रियाने मला तुझं वागणं आणि या घरात चाललेली तुझी क्रूरता सगळं काही सांगितलं होतं. तिने ज्या धैर्याने तुला सत्याचा आरसा दाखवला ते पाहून मला तुझा अभिमान वाटतो. आता तुझ्या मनातील तो जुना द्वेष आणि संशय कायमचा गाडून टाक. तुला प्रियासारखी समजूतदार पत्नी मिळाली आहे हे तुझं भाग्य समज आणि तिच्यासोबत तुझ्या आयुष्याची एक नवी आणि विश्वासार्ह सुरुवात कर. आर्यनने नेहाला कृतज्ञतेने निरोप दिला. त्यांच्यातील कटुता आता कायमची संपली होती. उरला होता तो फक्त एकमेकांबद्दलचा आदर. नेहा तिथून निघून गेली, पण जाताना आर्यनच्या मनातील अपराधीपणाचं ओझंही सोबत घेऊन गेली. आर्यन वळला आणि त्याने प्रियाला घट्ट मिठी मारली. त्या मिठीत केवळ माफी नव्हती तर एक नवा विश्वास आणि कृतज्ञता होती. त्या दिवसापासून आर्यनच्या स्वभावात आमूलाग्र बदल झाला. त्याच्या मनावर कित्येक वर्षांपासून साठलेल्या संशयाचा धुळाळा आता पूर्णपणे निवळला होता. तो आता प्रियावर केवळ प्रेमच करत नव्हता तर तिच्या कर्तृत्वाचा आणि स्वातंत्र्याचा मनापासून सन्मान करू लागला. त्याने तिला पुन्हा तिच्या कामात आणि मित्रपरिवारात मोकळेपणाने वावरताना पाहून स्वतःलाही मुक्त अनुभवलं. प्रियाच्या अफाट बुद्धिमत्तेने, धैर्याने आणि संयमाने एका विषारी बनत चाललेल्या माणसाच्या मनातील क्रूरता नेहमीसाठी संपवली. मुंबईच्या त्या 18व्या मजल्यावरील घरामध्ये आता संशयाचे वादळ शांत झाले होते आणि विश्वासाची एक नवी तेजस्वी पहाट उगवली होती. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि विकी कथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.